आली आली भाग्यलक्ष्मी. बसा आता आणि काळजी घ्या स्वतःची. आमच्या बाळाची सुद्धा. काय बबली आई होणार आहे? नाही नाही, हे खोटे. बबली फार हुशार आणि स्वार्थी आहे. ती यांना फसवते. आई बिराई यांचं रक्षण कर आणि मला माझ्या बाळाला न्याय मिळवून देण्यासाठी शक्ती दे. मला कळतंय या घरात लई आठवणी बी आहेत तुमच्या. पण संजय राव आले ना की जरा सांभाळून. मग अशावानी टिप गाळत बसू नका, नाहीतर हे एवढं योजलंय ना त्या समद्यावर पाणी फिरायचं. तेव्हा जरा धीरानं घ्या. एवढं बोललं तरी ऐकत नाही. राजस्थानी सौंदर्यवती कामाचा याच्या पदरच बांधला घेतो. तू काढ पदर बे बघ. तू काढ कर. अरे बापरे. तुम्ही दोघं इथे काय करताय? हा तर निघा. वीणा आज जा. काय चाललं होतं इथे? काय नाही, तिची जरा विचारपूस कर. कोण आहे कोण ही राजस्थानी? वेडा आहेस का तू? आज चल सगळं सांग. अगं पण चला. त्या तुम्ही काय बी काळजी करू नका. मी काशीताईसनी समजावून सांगितलंय. वीणा बनून तिथं राहायचं. डोसक्यावरचा पदर कुणाच्या बी समोर काढायचा नाही. पण समजा जमेल ना तिला? गोदा त्या न जमायला काय झालं? आणि परिस्थिती माणसाला समज करायला शिकवते. तसं विचारणं चुकीचं आहे, पण एक विचारू शकतो तुम्हाला? तुम्ही हा जो पदर घेतलाय डोक्यावर तो का घेतलाय? संजय मी सांगते तुला. ती कोयनाची मावस बहीण आहे. राजस्थान बॉर्डरवर असते. मग इथे? अरे काय करणार बिचारी. तिच्या नवऱ्याने तिला टाकलंय ना. कामाची गरज होती. आणि त्यांच्यात अशी पद्धत आहे डोक्यावर पदर घ्यायची. आणि हो, दुसरं कोणाशी बोलायचंही नसतं. कठीण आहे. अरे कोयना खूप कौतुक करत होते तिचं, म्हणून कामाला ठेवून घेतले. आणि सध्या गोदात्या पण नाहीयेत ना. सगळ्या कामाचा ताण माझ्यावरच पडतोय. काकू, गोदात्या हे घर कायमचं सोडून गेलं नाहीयेत. आज न उद्या येतील त्या घरात परत. या घरात, आपल्यात. बबली जेव्हा लहान होती ना, तेव्हा एका साधू पुरुषानं तिचं भविष्य सांगितलं होतं की वयाची 25 वर्ष पूर्ण झाली की तिला मरण येईल म्हणून. आज बबलीचं हे वागणं बघून माझ्या मनात सारखं येतंय की तिचं हे वागणं तिला मरणाच्या वाटेवर घेऊन चालतंय. काय काय बोलतेस तू? हे होय छोटू, उद्या माझ्या बबलीचा वाढदिवस. उद्या माझी बबली 25 वर्षाची होणार आहे. तुला आठवतं आपण मुंबईला गेलो होतो? तिकडे चौपाटीवर मी तुला असाच एक केक आणला होता. टोपी हा आयटम तर काशीबद्दल बोलतोय. हो आठवते ना. काशी, भरवतेस ना? का त्या चोरटेला बोलव? काय एक एक डॅम्बिस माणसं असतात ना, कुणावर विश्वास ठेवा काही कळत नाही. तुला एक सांगू बबली,